पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव ऍप. तुला माहिती आहे ना, माझं जे काय बी होतं ते समजतेच होते म्हणून. पण आता तेच नाहीये तर काय करू मी? पदरात एखादं मूल असतं तरी त्याच्याकडे बघून जगले असते, पण ते नाहीये माझ्याकडे. आता तर एक एक मिनिटही जगायला नाही होते मला. एक सांगू, तुम्ही मुळी एकट्या राहूच नका. सतत आमच्या बरोबर राहा म्हणजे तुम्हाला एकटं नाही वाटणार. तेच करायचा प्रयत्न करते. म्हणजे असच मी जर का दिवसभर रडत बसले तर घरातलं वातावरण बी मलून होऊन जाईल, आणि तसं नकोय मला. एक तर फौजदारांच्या जाण्याचं दुःख समजेनच आहे, त्यात अजून माझं दुःख नको. म्हणून मी घरातलं वातावरण बदलायचा प्रयत्न करते. बरं, आंबे आणले होते तुमच्यासाठी, खाऊन घ्या. आपण सगळे मिळून खाऊया ना. नाही नको, बाकीच्या घरच्यांना बी द्यायचे. तुम्ही दोघं खाऊन घ्या ना. मी काय ग दबंगच्या फोटो समोर बसून खाईन. भाऊजी तुम्ही खाऊन घ्या. हा आता थोड्याच वेळात खेळ खल्लास. आर्या, मी तुला आधीच विचारत. काय? पुन्हा काळूबाईची मूर्ती शोधायला जाणार नाहीयेस ना? आधीच सांग मला, काल काय रामायण झालं माहितीये ना तुला? मला घरात पुन्हा वाद नकोय. नाही रे, हे घे तू ना, आंबा खा. आंबा सोड, मी तुला काय विचारतो? अमोघ, आंबा खा, हे घे. हा संकेत बोल, कधी? अरे पण ठरलं कधी आहे? काय? अरे नो प्रॉब्लेम. बर मला सांग, तुम्ही परत कधी येणार? परत कधी येणार आहे म्हणजे काय? एक सेकंड होल्ड कर. घरातले सगळे मांढरे देवीच्या दर्शनाला चाललेत. मला नाही सांगितलं कोणी. तेच सांगायला फोन केलाय. तुला केलाय, मला नाही. ऐकलंस ना? अरे नाही, त्याचं असं म्हणणं आहे की तुला ट्राय करत होता, तुझा नॉट रिचेबल येतोय, काहीतरी नेटवर्क इश्यू असेल. बोलतेस का? दे. हा संकेत बोल. हो तुम्ही जाताय ते ठीक आहे, पण सांभाळून जा. आणि ऐक, मंदात त्याची काळजी घे, तिला बरं नाहीये. काय रे, मला का नाही विचारलंस तू? अमुकच काय, त्याने दिली असती परमिशन. हा ते पण आहेच रे, ते मूर्तीच.
नाही काही नाही. ठीक आहे तुम्ही जा पण सांभाळून जा आणि अधून मधून फोन कर मला. बाय. काय तुझं तूच ठरवलंस का की अमोघ मला परमिशन देईल म्हणून? हो काय हो, कुठेही जायचं नाही आहेस तू. ठीक आहे. सॉरी. थांब थांब मी गोळा करते. ए नाही नाही थांब ना, तू चप्पल घातलीस ना? हो हो मी करते थांब. एक मिनिट थांब. आर्या थांब ना, लागेल तुझ्या हाताला. एक मागे हो, मागे हो. एक सेकंड थांब, साईड. हा बस तू नको, मी भरतोय ना, लागेल हाताला. आणली ना मी झाडू. आंबा खायचं सोडून काय करतात हे? अजून एक सुद्धा फोड खाल्लेली दिसत नाहीये, पण एक फोड भी पुरुषी यांच्यासाठी. काचेची वस्तू फुटणं म्हणजे काहीतरी संकेत आहे. अमोघला बोलले नाही मी, पण खरं म्हणजे मूर्ती शोधायलाच निघाले होते, ते सुद्धा काळूबाईचं दर्शन न घेताच. म्हणूनच बाहेर पडण्यात अडथळा आला की काय? करंट लागल्यानंतर सुद्धा काळूबाई समोर जाऊन बोललेच नाही. मला आता आधीच जाऊन दर्शन घ्यायला हवं. झालं. अमोग ऐक ना, गं काकूंनी औषध घेतलं का बघून येते मी. बर बरं ऐक ना, एक काम कर, हे आंबे घेऊन जा, मी येतो, मग आपण आजीला फोन करूया. ठीक आहे. वेळ दाखवतात हे आंबा खाणं. मालती ते अगं आर्या, मी तुझ्याकडेच येत होते. आंबे हवेत का अजून? नाही हो, हेच खायचे. सुशीला काकूंकडे जाऊन खातो. नाही नाही म्हणजे अगं सुशीला काकींना नेऊन देईन ना मी हे वेळ. हे आंबे खास तुझ्यासाठी आणले होते. हा बघू माझ्यासमोर. ना मग भावतीला दे दे, तरच माझं समाधान होईल. हो मानती ताई. अमोघला बोलले नाहीये मी, पण अहो सीझनचा पहिला आंबा आहे ना, म्हटलं आधी काळूबाई समोर ठेवते आणि मग आम्ही खातो. आलेच. पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.